तर उंबाळे गावचे आपण तर छत्रपती पुरस्कार विजेते आपण तर पहलवान चन्नू लोखंडे साहेबांचा देखील आपण तर सन्मान केला जाणार आहे. माणिक जाधव साहेबांना विनंती करतो आपल्या शुभास आपण तर सन्मान करायचा आहे. थोड़ा सामना इथे सुरू होते. पहिला चेंडू तुम्ही पाहताय शॉट फाइनल, एकला चांगला फिल्डिंग आपल्या पाहायला मिळते. सिंगल इथे मिळाली चार ओवरची. मॅच एका बाजूला आपण पाहतो SKD 11 उंबाडे आणि दुसऱ्या बाजूला कुलदेवत स्पोर्ट्स सापाडे, अशी मॅच तुम्हाला पाहायला मिळते. SKD 11 उंबाडे संघ टॉस विन आहे, गोलंदाजी करण्याचा निर्णय त्यांनी घेतलाय. कुलदेवत सापडे संघ बॅटिंग करतोय, इथे मात्र थोडेसे शफल झाले, चेंडू पडल्यानंतर लेग स्टंप वरून जातोय. चांगली गोलंदाजी तुम्हाला पाहायला मिळते अमितच्या माध्यमातून. सेकंडला मयूर आहेत, चांगली गोलंदाजी तुम्हाला पाहायला मिळते. चांगली गोलंदाजी करतोय अमित. इथे फलंदाज बाद होईल, रनआउटच्या स्वरूपात इथे फलंदाज बाद होतो आणि पहिला धक्का लागतो मैदानात तो कुलदेवत स्पोर्ट सापाडे संघाला. नागेश जाधव साहेबांना विनंती असेल या व्यासपीठावरती आपलं हार्दिक स्वागत. थोडस व्हॉल्यूम द्या डीजे मास्टर. इथे फटका चांगला आहे मिड विकेटच्या दिशेने, चेंडू वन बाउन्स सीमा पार जाईल चार धावांसाठी. या मॅच मधला हा पहिला चौकार. अमित चांगली गोलंदाजी करत होता, मात्र त्याच्या विरोधात चौका ठोकलाय मयूरने. दोन चेंडू मयूरकडनं डॉट गेले होते आणि त्याचं उत्तर त्याने आता मात्र दिलं मैदानात. पुन्हा कमबॅक करतोय अमित. अमित या गोलंदाजाचा आपण विचार केला ना बाळू पाटील, तर व्हेरिएशन त्याच्याकडे खूप चांगलं आहे आणि अचूक टप्प्यावरती तो गोलंदाजी करतोय. अमितच्या विरोधात तुम्ही प्रत्येक चेंडूवरती मोठे फटके खेळू शकत नाहीये, कारण डावखुरा त्याचा गोलंदाज आहे. फिंगर रोल ते ज्यावेळी करतात त्यावेळी तुम्ही पाहू शकता. डायरेक्ट हिटचा प्रयत्न होता, आता इथे डॉट चेंडूची समाप्ती होईल. जरी याचा एक चौकार लागला असेल मात्र फक्त आणि फक्त पाच धावा अमितने खर्च केल्यात. रोशनला अजूनही स्ट्राईक आली नाहीये, जो तिसऱ्या क्रमांकावर बॅटिंग करण्यासाठी आलेला आहे. SKD शक्तीचषक वर्ष तिसरे आणि आज पहिला दिवस, दुसरी मॅच तुम्हाला पाहायला मिळते. पहिली मॅच अजय बुले कोलिरी संघाने जिंकली, खूप चांगली बॅटिंग केली आणि बघा या मॅच मध्ये आता काय घडेल. चार ओव्हरची मॅच आहे. SKD उंबाडे संघाने टॉस जिंकला, गोलंदाजी करण्याचा निर्णय त्यांनी घेतला आणि आतापर्यंत आपण पाहिलं तर पहिल्या षटकात अवघ्या पाच धावा जरूर आलेले आहेत. एक विकेट रनआउटच्या सुरुवात मिळाली, मात्र या स्पर्धेचा नियम आहे चेसिंग आणि ड्रेसिंग कंपल्सरी आहे. त्यामुळे पाच रनची पॅनल्टी ऑलरेडी कुलदेवत स्पोर्ट्स सापाडे संघाला लागले, त्यामुळे त्यांना टार्गेट मोठं उभं करावं लागणार आहे बाबू वडील. कारण जर ऑलरेडी तुम्हाला पाच रनची पॅनल्टी लागते तर 45-50 हे टार्गेट तुमचं असायला पाहिजे.
हार्दिक येत आहेत. हार्दिकचा पहिला चेंडू तुम्ही पाहतायत भरपूर उंच गेला आहे. क्षेत्ररक्षक भरपूर दूर वाले आहेत, प्रयत्न चांगले केले होते. दोन धावा इथे मिळालेत. एकंदरीत दोन धावा इथे मिळाल्यात. हार्दिक जाधव एक चांगला गोलंदाज आहे, यंगस्टार आहे. उंबाडे संघाने सुद्धा त्याचं खूप मोठं योगदान राहिलं, जरी या सीझनमध्ये तो संघामध्ये खेळतोय. आता गोलंदाजी फलंदाजी त्याने खूप चांगली दाखवली, खाडी चषकमध्ये सुद्धा खूप चांगला खेळ केला होता. इथे बॅटची कडा आणि ज्या गोलंदाजाचा मी उल्लेख केला हार्दिक जाधव, आणि त्याला मिळलंय पहिलं यश. फलंदाज बाद स्पर्धा बॉलपाडीला पण ज्यावेळी कव्हर केलं हार्दिकने इम्प्रेस केलं आपल्याला. त्याच्यासाठी गोलंदाजी खूप चांगली, यंग स्टार आहे, रायझिंग स्टार आहे, व्हेरिएशन चांगलं आहे आणि बॅटिंग सुद्धा तो चांगली करतो. नवीन फलंदाज आपण पाहिलं तर आता प्रणय आलेत. किरण थळे यांच्याकडनं प्रणवसाठी एक पारितोषिक आहे, प्रत्येक सिक्ससाठी 100 रुपये. प्रणव उर्फ पोलाड एक सिंगल इथे मिळाले, फिल्डिंग चांगली आहे. एसकेटी 11 उंबाडे संघ तुम्ही मानायत. सूरज मडवी यांच्याकडनं प्रणवसाठी 3 षटकांसाठी 1000 रुपये आणि सलग 3 चौकार मारले तरी 1000 रुपये. हार्दिक राईट अमाउंट द विकेट. सुरेख सुरेख गोलंदाज तुम्हाला पाहायला मिळते. फलंदाज इथे आपण पाहिलं तर बीट होतोय मयूर. आणि मयूर मडवीसाठी सुद्धा हॅट्रिकसाठी 500 आहेत किरण थळे यांच्याकडनं. किरण थळे यांनाही माहिती आता ऑलरेडी 5 रनची पॅनल्टी लागली आहे. चौकार षटकारांची गरज आहे. ऑन द टोस खेळत आहेत आणि स्वतः फॉलो थ्रू मध्ये हार्दिक जाधव कोणती चूक करत नाहीये. फलंदाज होईल बाद. मयूरची खेळी ते समाप्त. मॅच जयदुर्गा उंबाडे आणि जयदुर्गा सापाडे. जयदुर्गा सापाडे बी तर चला जयदुर्गा उंबाडे कॅप्टन उपस्थित राहायचे. तर 2 षटकांचा खेळ संपलेला आहे. धावसंख्या पण पाहिली तर हळू अवघी 8 आहे आणि तिसरं षटक घेऊन येते गोलंदाज केतन. केतन गोलंदाजी करण्यात येतोय. सेकंडला साजन होता, साजनला बीट केलंय. तिसरं षटक मार्ग असते मात्र बळू धावा येत नाहीयेत. अक्षरशः चांगली गोलंदाजी तुम्हाला पाहायला मिळते. केतन म्हटल्यानंतर बळू आपले केतन म्हात्रे. केंद्रीय मंत्री चषक मध्ये आपण पाहिलं तर ठाणा रायगड मॅच मध्ये तब्बल 27,000 रुपयाचं कॅश प्राईज 3 षटकांसाठी मिळालं होतं. आणि अजून एक डॉट बॉल. चांगली गोलंदाजी तुम्हाला पाहायला मिळते. पुढची मॅच जयदुर्गा उंबाडे विरुद्ध जयदुर्गा सापाडे. दोन्ही टीमच्या कॅप्टन इथे उपस्थित राहायचे.
एक धाव इथे मिळाले, धाव संख्या 9। नौ धावा झालेल्या आहेत। केतन चांगली गोलंदाजी करतायत, अचूक टप्प्यावरती गोलंदाजी करतायत। अजून एक डॉट बॉल, फलंदाजी चांगली होत नाहीये। कुलदेवत स्फोट सापाडे संघाची, ऑलरेडी तुम्हाला 5 रनची पॅनल्टी लागली, त्यामुळे बॅटिंग चांगली करावी लागेल। हा चेंडू भरपूर उंच गेलाय, मात्र टायमिंग व्यवस्थित झालं नाहीये। क्षेत्ररक्षक जेल काले आणि फलंदाज बाद होईल। प्रणवची खेळी ते समाप्त। आज चेंडू आता बंद फेकलेत केतनने, फक्त एकच धाव दिले, बघा काय गोलंदाजी केली, अचूक टप्प्यावरती गोलंदाजी। आणि नियंत्रण काय असते पाहायला मिळते केतनच्या गोलंदाजीमध्ये। नवीन फलंदाज विघ्नेश आलेत। हा चेंडू पंचांना पावा लागेल, ऑफस्टंपच्या भरपूर बाहेर आहे, पंचांनी वाईट घोषित केलाय। अखेर धावसंख्या आता मात्र दुहेरी अंकामध्ये पोहोचते ती कुलदेवत स्पोर्ट्स सापाडे संघाची, 10। अजून एक चांगला बॉल, तीन षटकांचा खेळ संपलाय आणि फक्त 10 धावा तुम्हाला धावपळ कधी पाहायला मिळतात। खराब बॅटिंग तुम्हाला पाहायला मिळते कुलदेवत स्फोट सापाडे संघाची। ऑलरेडी तुम्हाला 5 रनची पॅनल्टी लागली आहे, त्यामुळे 45-50 हे टार्गेट असायला हवं होतं, मात्र अवघ्या 10 धावा झाल्यात आणि आता 6 चेंडूचा खेळ शिल्लक आहे। पुढच्या मॅचसाठी टॉससाठी सज्ज राहायचे जयदुर्गा उंबाडे आणि जयदुर्गा बी सापाडे। उंबारडे गावात नाव गाजत या चषकाच, कल्याण तालुक्यात उंबारडे गावात नाव गाजत या चषकाच, एसकेटी शक्ती चषक ठेवलायो उंबारडे। मागच्या ज काही दिवसांपूर्वी स्पर्धा झाली त्यामध्ये केतन मॅन ऑफ द सिरीजचा मानकरी सुद्धा होता महाशिवरात्री चषक मध्ये, आणि आजही आपण पाहिलं तर फक्त 2 धावांचं षटक फेकलं, त्यात एक वाईट आणि शेवटचं षटक घेऊन गोलंदाज दिलकुश। दिलकुशचा पहिला चेंडू तुम्ही पाहतायत, मिड विकेटच्या दिशेने खेळताय, क्षेत्ररक्षक डीप मध्ये एकच धाव मिळेल, चांगली फिल्डिंग तिथे पाहायला मिळते। 11 धावा धापल कधी लागलेले आहेत एसकेटी 11 उंबाडे संघ, आपण जर पाहिलं ना बालू पडेल एक बॅलेन्स संघ वाटतोय, कारण त्यांच्याकडे गोलंदाजी चांगली आहे, फिल्डिंग स्टँडर्ड आहे। इथे मात्र थोडेसे जास्त सफल झाले, चेंडू आणि बॅटचा कोणत्याही प्रकारचा इथे संपर्क झाला नाही। अजून एक डॉट चेंडूची समाप्ती होते। कुलदेवत स्फोट सापाडे संघाला एक एक धावांसाठी संघर्ष करावा लागतोय। दिलकुश गोलंदाजी मार्क वर राईट आर्म ओवर द विकेट। चांगली गोलंदाजी तुम्हाला पाहिलं, मी हलकस अपील केलं होतं, पण चारही गोलंदाज आपण जर पाहिले ना एसकेटी 11 उंबाडे संघाचे तर खूप चांगले गोलंदाज आहेत। अमितने चांगली गोलंदाजी केली, हार्दिक जाधवने चांगली गोलंदाजी केली, केतनने चांगली गोलंदाजी केली। चला टॉससाठी यायचे जयदुर्गा उंबाडे आणि जयदुर्गा बी सापाडे। कॅप्टन या लवकर प्लीज, थोडस सहकार्य करा, लाईन पावी लागेल, लाईन चुकीची, लेग स्टंपच्या बाहेर जाण्याचे डोपंचाने वाईट घोषित केलंय। रॉकी सर आणि कृष्णा बोराडे सरांना तुम्ही पाहताय पंचाच्या भूमिकेत, खूप चांगले पंच। दिलकुश राईट मोर द विकेट। हा चेंडू व्यवस्थित बॅटच्या संपर्कात आला नाहीये, इथे फक्त मिळेल ती सिंगल। धावसंख्या 13, एकमेव चौकार पहिल्या षटकामध्ये आला होता अमितच्या मयूरच्या बॅटमधनं, त्यानंतर मोठे फटके अजूनही आले नाहीयेत, शेवटचं षटक मार्ग असते फक्त। आता मात्र एसटी रक्षक बीट झालेत, फाईन लेग बीट झालेत,
आणि चेंडू सीमा पार जाईल चार धावांसाठी चौकार। सत्रह धावा झाले जयदुर्गा उंबाडे। चला या दिलखुश राइट मोर द विकेट शेवटचा चेंडू होता टर्न केलाय फाइन लेग च्या दिशेने आउटफील्ड फास्ट है आणि चेंडू जाईल सीमा पार चार धावांसाठी धावसंख्या 21 आणि 22 चा टार्गेट। बाजूला जयदुर्गा बी सापाडे 22 चेस करायचे आहेत मात्र 5 रन ऑलरेडी ऍड होतील एसकेटी 11 उंबाडे संघाच्या खात्यामध्ये कारण 5 रनची पेनल्टी लागली आहे ती कुलदेव स्पोर्ट सापाडेला त्यामुळे 5 रन ऍड करूया आपण 22 चेस करायचे आहेत 5 ऑलरेडी झालेले आहेत। संतोष भोईर साहेबांना विनंती करतो आपल्या शुभास ते टॉस करायचंय बघा एका बाजूला 2022 एका बाजूला आपण ते एसकेटी शक्ती चषक मान्यवरच्या शुभास ते टॉस करायचंय जय दुर्गा आणि आपण पाहू शकता जय दुर्गा दोन्ही जय दुर्गा आपण आता संघ आहेत एसकेटी टॉस जिंकला आपण तर जय दुर्गाने काय डिसिजन असणार आहे बॅटिंग तर विपक्ष संघासमोर किती धावांचं लक्ष ठेवाल 45 ते 50 पर्यंत 45 ते 50 असे कोणते फलंदाज घेतले आणि चांगली बॅटिंग केली तर तुम्ही 45 ते 50 धावांचं लक्ष ठेवाल रोहित समोर काही हरकत नाहीये। नितीन टॉस बॉक्स मधून न्यूज देते टॉस जिंकला आपण येतोय एसकेटी संघाने आणि क्षेत्ररक्षण करण्याचा निर्णय घेतलाय एसकेटी बी संघाने टॉस जिंकलाय जय दुर्गा जय दुर्गा सापाडे आपण ते बीच संघाने टॉस जिंकलाय आणि क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतलाय वेडिंग वेडिंग सॉरी थोडस आम्ही देखील कन्फ्युज होतो ते देखील आपण घेणार आहोत। राकेश भोईर यांना विनंती करतो आपण या व्यासपीठावर आपलं देखील हार्दिक स्वागत आहे एक सन्मान आहे संतोष भंडारी यांचं देखील संतोष भोईर साहेबांचं व्यासपीठावर सन्मान केलं जाणार आहे विकी कारभारी यांना विनंती करतो आपल्या शुभास्ते पण सन्मान करायचंय तर जाऊया मॅचच्या दिशेने जिथे मॅच सुरू आहे आपण पहिले तर दोन बलाढ्य संघांमध्ये मॅच कोण जिंकणार कोण हरणार जाण्यासाठी जाऊया नितीन कान यांच्याकडे नक्की जवळू 22 चेस करायचे आहेत मात्र ऑलरेडी 5 रन झालेले आहेत टीम एसकेटी 11 उंबाडे संघाच्या एसकेटी 11 संघ आपण पाहिला तर महाशिवरात्री चषक जी स्पर्धा आली त्या स्पर्धेचा चॅम्पियन संघ होता आणि सलामी जोडी आपण पाहिला तर हार्दिक सलामी लेतात आणि केतन ज्या केतनचा मी मागाशी उल्लेख केला मॅन ऑफ द सिरीजचा तो मानकरी होता गोरख कारभार यांच्याकडनं प्रत्येक 6 ला 100 रुपये एसकेटी संघ आणि एसकेटी उंबाडे संघ आणि पहिलं षटक घेऊन ते गोलंदाज प्रणय बॅटिंग करताना प्रणयसाठी पारदर्शक लावलं होतं किरण थळे यांनी आणि बघायचं तो गोलंदाजी कशा प्रकारे करतायत फक्त दिशा दिले पॉइंटच्या दिशेने एकदा पूर्ण आले दुसऱ्या धावेचा प्रयत्न जंटल टच केलं होतं बाळू फक्त आणि चेंडू सीमा पार जाईल चार धावांसाठी एकंदरीत धावा झाल्यात 9 तर नवनीत पाटील साहेबांचं आगमन झालं त्यांना विनंती असेल या व्यासपीठावर आपलं हार्दिक स्वागत उमेश लोखंडे सुद्धा येतात त्यांचे हार्दिक स्वागत प्रणव राइट मोर द विकेट
हा चेंडू मिडॉनच्या वरून उडवायचा होता, मात्र मिसटायमिंग स्ट्रोक जरूर होता, मात्र प्रयत्न क्षेत्ररक्षण केले होते, मात्र तोपर्यंत दोन धावा इथे मिळतील. धावसंख्या 11-22 चेस करायच्यात, 11 धावांची अजूनही गरज आहे मॅचमध्ये. कारण 5 रनची पॅनल्टी लागली, कारण तुम्हाला ड्रेसिंग आणि चेसिंग कंपल्सरी लक्षात घ्या. ग्रेस किडी शक्ती चषक तिसरं वर्ष आहे, त्यामुळे तुम्हाला ही माहिती असणं गरजेचं आहे की जर्सी तुम्हाला एकाच कलरच्या कंपल्सरी आहेत. हा चेंडू तुम्ही पाहतायत मिडविकेटच्या दिशेने खेळतात, एक अजून एक सिंगल मेल हृदिकला. म्हणजे शिलगावची स्पर्धा पण ज्यावेळी कव्हर केली होती, हार्दिक जाधवने काय बॅटिंग केली होती आणि चांगली बॅटिंग करत असताना मॅच जिंकून दिली होती उंबाडे संघाला. बारा धावा झाल्यात, पहिलं षटक मार्ग असते प्रणवचं. हा चेंडू मिडविकेटच्या दिशेने खेळत आहेत, एकच धावी ते मेल, धावसंख्या 13. कारण केतनलाही माहिती आहे बळू आपल्याला काही करण्याची गरज नाहीये, 5 रन ऑलरेडी बोनसच्या स्वरूपात मिळालेत, प्रत्येक सिक्सला 100 रुपये आहेत गोरख कारभार यांच्याकडनं. आणि इथे षटकार मारले तर बळू 100 रुपये मिळतील आणि मॅच सुद्धा लवकर फिनिश होऊ शकते. हार्दिक जाधवकडे ती क्षमता आहे, इथे फक्त फ्लिक केलंय बॅकवर्ड स्वर्लेगच्या दिशेने आणि चेंडू जाईल सीमा पार 4 धावांसाठी. धन्यवाद डीजे. 17 धावा झाल्यात, अजूनही 5 रनची गरज आहे. म्हणजे या षटकात 12 धावा आल्या आणि 5 रन पॅनल्टीचे आपण ऍड करूया, एकंदरीत 17 धावा झाल्यात. पेंढारकरच्या मैदानात आपण पाहिल्यानंतर 13 रनची पॅनल्टी लागली होती पारगाव संघाला, तरी त्यांनी मॅच जिंकली होती. आकाश सारेकरने त्यानंतर अर्धशतक ठोकलं. हा मोठा संघ आहे. इथे जेलची शक्यता नाकारता येणार नाहीये आणि जेल ड्रॉप झालाय. खेळाडू आनंदित आहेत, प्रेक्षक आनंदित आहेत, कारण सोपा जेल ड्रॉप झालाय. धावसंख्या 18, फक्त 4 धावांची गरज आहे आणि बघा चौकार मारून ही मॅच फिनिश करेल का हार्दिक जाधव. आणि षटकार मारला तर 100 रुपये आहेत, मात्र चेंडू 1 बाउन्स सीमा पार जाईल 4 धावांसाठी आणि सामना इथे जिंकलाय तो SKD 11 उंबाडे संघाने, जो याच मैदानात महाशिवरात्री चषकाचा चॅम्पियन संघ होता. म्हणजे विजय रथ त्याने कायम सुरू ठेवले. राकेश भोईर साहेबांचं आगमन झालं, त्यांना विनंती असेल या व्यासपीठावर आपलं हार्दिक स्वागत. तर हार्दिक ठरला या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच, 16 धावा केल्या आणि गोलंदाजी सुद्धा चांगली केली होती, 2 विकेट आणि 3 रन्स करणारा हार्दिक जाधव ठरला या सामन्याचा मॅन ऑफ द मॅच. चला जयदुर्गा उंबाडे फिल्डिंग लगेच लावायची आपण, जयदुर्गा उंबाडे फिल्डिंग लावायची आहे, कारण की जयदुर्गा बी सापाडे टॉस विन बॅटिंग घेतली त्यांनी.